नमस्कार, स्वप्नील ट्युटरमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते। तुम्हाला जर माझे व्हिडिओ समजत असतील आणि आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। तर आता आपण सॉर्ट आणि फिल्टर हा ऑप्शन बघणार आहोत। तर सॉर्ट आणि फिल्टरमध्ये आपल्याला डेटा ज्याप्रमाणे करायचा आहे आपण करू शकतो। तर इथे A to Z सॉर्ट, Z to H सॉर्ट, कस्टम सॉर्ट आणि फिल्टर हे ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहेत। तर आता बघूयात आपण कसं करायचं। तर सॉर्ट A to Z, आता समजा माझी नावं आहेत ही, आता ह्या नावांना मला A to Z ऑर्डरमध्ये सॉर्टिंग करायचे आहे। तर त्यासाठी मला इथे सिलेक्ट करून घ्यावं लागेल। त्यानंतर सॉर्ट A to Z, तर बघा माझे नाव हे A to Z ऑर्डरमध्ये सॉर्ट झालेले आहेत। बघा 1 2 त्यानंतर 7 म्हणजे नाव जे आहेत त्याप्रमाणे सॉर्ट झालं। आता Z to A केलं आपण, तर Z to A मध्ये लास्टपासून येईल। बघा आधी शेवटचे नावं आलेत, त्यानंतर फास्ट नंबरचा जो होता Q तो आला। अशा प्रकारे आपण Z to A आणि A to Z सॉर्ट करू शकतो। आपण टोटलमध्ये बघूयात। आता बघा हे नंबर्स आहेत। आता मला नंबर्सला सॉर्टिंग द्यायची असेल तर त्यासाठी मला सिलेक्ट करून घ्यावं लागेल आधी नंबर्स। तर आपण कस्टम सॉर्ट पण करून बघूयात एकदा। कस्टम सॉर्टमध्ये बघा इथे सॉर्ट बाय नेम दिलेला आहे। तर सॉर्ट बाय नेमवर क्लिक केल्यानंतर सेल कलरनुसार आपण सॉर्ट करू शकतो। तर इथे ऑर्डर्स आपल्याला द्यायचे आहेत, कोणता ऑर्डर ऑन टॉप पाहिजे तो। तर मी सिलेक्ट केला एक कलर, त्यानंतर ऑन टॉप पाहिजे किंवा ऑन बॉटम पाहिजे हे आपण सिलेक्ट करू शकतो। तर बघा ऑन टॉपमध्ये मी ब्लू सर सिलेक्ट केला तर तो माझा ऑन टॉपला जे दोन नावं होती ते सॉर्ट झालेली आहेत। त्यानंतर परत एकदा आपण क्लिक करून बघूया कस्टम सॉर्टवर। त्यानंतर बघा आपण सॉर्ट बाय नेम, त्यानंतर फॉन्ट कलरनुसार, फॉन्ट कलर आपला सेमच आहे सगळ्यांचा। आपण सेल आयकॉननुसार किंवा व्हॅल्यूजनुसार करून बघूया। तर व्हॅल्यूज तुम्हाला Z to A पाहिजे किंवा A to Z पाहिजे त्यानुसार आपण कस्टम सॉर्ट करू शकतो। त्यानुसार आपल्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या चेंज होतील, म्हणजे वरखाली जे काय असेल ते पूर्णच्या पूर्ण असेल ती चेंज होऊन जाईल। त्यानंतर आपण टोटल बघूयात। परत एकदा नेमला सिलेक्ट करून घेऊ आपण, त्यानंतर सेल कलर। अशा प्रकारे आपण करू शकतो सॉर्ट। आपल्याला जे काय फिल्टरसाठी बघूया आपण, फिल्टरवर क्लिक केल्यानंतर इथे फिल्टरचं ऑप्शन आपल्याला अवेलेबल होतं। त्यानंतर सिलेक्ट ऑलला मी कॅन्सल करून देते। त्यानंतर जो तुम्हाला नाव हवं आहे, जे नाव आपल्याला बघायचं ते फक्त ABC, तर फक्त मला ABC नावाचं जे पूर्ण रेंज आहे त्याची जे पूर्ण मार्क्स आहेत ते फक्त ABC या नावाचे दिसतील। त्यानंतर परत एकदा आपण सॉर्ट फिल्टर करून बघूयात। फिल्टरसाठी सिलेक्ट ऑलचं ऑप्शन कॅन्सल करते आणि फक्त मला आता 68 मार्क्स असलेले पाहिजे स्टुडंट मराठीमध्ये। तर बघा मराठीमध्ये 68 मार्क्स असलेला एकच स्टुडंट आहे, तर फक्त एकाचं नाव इथे आलेलं आहे। परत एकदा आपण सॉर्ट करून बघूयात। आता हिंदीसाठी मी घेते 75 मार्क्स असलेला स्टुडंट मला हवा आहे। तर 75 मार्क्स असलेले दोन स्टुडंट आहेत, त्यामुळे बघा हिंदीमध्ये 75 मार्क्स असलेले दोन स्टुडंटचे नावं इथे आलेले आहेत, PQR आणि POR आहे। तर अशा प्रकारे आपण सॉर्ट आणि फिल्टरचा यूज करू शकतो। त्यानंतर परत एकदा बघूयात आपण, जे परत सिलेक्ट ऑलला कॅन्सल करते आणि 349च्या रेंजमधले असलेले मार्क्स इथे आपल्याला दिसत आहे, बघा आलेले आहेत इथे। तर आपण अशा प्रकारे फिल्टर आणि क्लिअर फिल्टर करायचं असेल तर क्लिअरवर क्लिक करू, तर आपलं फिल्टर जे आपण लावलं होतं ते पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल आणि आपले जे मेन मार्कशीट होती ते आपल्याला इथे दिसेल। त्यानंतर आपल्याला रिअप्लायचं पण ऑप्शन इथे अवेलेबल आहे। अशा प्रकारे आपण हे यूज करू शकतो। नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण फाइंड आणि रिप्लेस हा ब्लॉग बघूयात। धन्यवाद।